छत्रपती क्रांती सेना यांच्याकडून शाक्त राज्याभिषेकाचा वर्धापन दिन पासाड येथे होणार साजरा. छत्रपती क्रांती सेनेच्या वतीने 2018 पासून रायगडावर शाक्त राज्याभिषेकाचा वर्धापन दिन रायगडावर साजरा करत आहेत. यावर्षी सुद्धा मोठी तयारी करण्यात आली आहे. आज छत्रपती क्रांती सेनेच्या वतीने आपण जो रायगडावर शिवराज्याभिषेकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तर या कार्यक्रमासाठी 2018 पासून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत आणि आज 2022 पण आपण या कार्यक्रमाची त्याच पद्धतीने आणि त्याच ताकदीने सुरुवात करत आहोत. पण प्रशासनाच्या माध्यमातून काही अडथळे निर्माण होत आहेत. भविष्यात ते अडथळे निर्माण न होता आम्ही मोठ्या संख्येने युवकांना एक प्रेरणा देण्यासाठी छत्रपती क्रांती सेना निर्माण केली आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये मराठा आणि ओबीसी जो वाद निर्माण झाला आहे त्यांना एकत्रित करण्यासाठी हे छत्रपती क्रांती सेनेचा उद्देश आम्ही पुढे घेऊन जात आहोत. त्यासाठी आमचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक सुनील देवरे सर आमच्यासोबत आहेत. त्याचप्रमाणे ह्या छत्रपती क्रांती सेनेचे संरक्षक माननीय बाळासाहेब मिसाळ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम आयोजित होणार आहे. तर मी सर्व महाड आणि रायगडवासियांना एक आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहाल अशी आशा आणि विश्वास व्यक्त करतो. यावर्षी प्रशासकीय स्तरावर सुद्धा हा सोहळा साजरा होत आहे. प्रशासनाच्या व्यतिरिक्त कोणत्याही इतर संघटनांना यावेळी रायगडावर कार्यक्रम घेण्यास परवानगी देण्यात आली नाही. राज्यभरातून छत्रपती क्रांती सेनेचे पदाधिकारी या कार्यक्रमात सहभागी होण्याची इच्छा दाखवत असल्याने रायगडावरील कार्यक्रम ठिकाण बदलून सदर कार्यक्रम राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ समाधी स्थळाच्या बाहेर सकाळी घेण्याचा निर्णय संघटनेने घेतला आहे. छत्रपती क्रांती सेना या संघटनेच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक सोहळा पाचाड या ठिकाणी 24 तारखेला संपन्न होणार आहे. छत्रपती क्रांती सेना या संघटनेचा जो मुख्य हेतू आहे तो हेतू म्हणजे संपूर्ण जगभरामध्ये शिवरायांची प्रेरणा घेतली जाते, मग ते संरक्षण खातं असू दे, शासकीय खातं असू दे, शैक्षणिक खातं असू दे, कोणत्याही प्रकारच्या व्यवहारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा त्या ठिकाणी आधार घेतला जातो आणि देशविदेशातले अनेक लोक त्यांच्या देशाचा कारभार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालवतात आणि आज ते प्रगत आहेत. म्हणून आम्हालाही असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आपल्या भारतातल्या मातीमध्ये पुन्हा एकदा रुजला पाहिजे. युवकांमध्ये शिवरायांच्या विचारांची जर प्रेरणा भरली गेली तर युवक हा राष्ट्रासाठी, त्याच्या देशासाठी, त्याच्या समाजासाठी, अर्थात संपूर्ण मानव कल्याणासाठी योगदान देईल ही प्रांजळ भूमिका घेऊन छत्रपती क्रांती सेना महाराष्ट्रामध्ये कार्यरत राहणार आहे. मला या ठिकाणी फार महत्त्वपूर्ण बाब या ठिकाणी नोंदवायची आहे, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा ही तरुणांसाठी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की असा कोणताही मनुष्य नाही आहे की ज्याच्या अंगामध्ये प्रेरणा निर्माण होत नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारामध्ये छत्रपती या शब्दाला खूप मोल आहे, परंतु छत्रपती या नावाने कुचेष्टा देखील या भारतामध्ये केली जाते. कारण एखादा मुलगा जर वात्रट वागला तर त्याला कुठल्या प्रकारचा नामोल्लेख केला जातो हा आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळे छत्रपती ही संकल्पना खूप महत्त्वपूर्ण आहे आणि त्याची केलेली जी विटंबना आहे ती विटंबनासुद्धा नष्ट करणं आणि छत्रपती या नावाला खऱ्या अर्थाने समाजामध्ये प्रस्थापित करणं या मुख्य हेतूने ही संघटना कार्यरत राहणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रसिद्ध इतिहासतज्ञ ॲडव्होकेट अनंत दारवटकर असून प्रमुख मार्गदर्शक सुप्रसिद्ध प्रवक्ते यशवंत गोसावी व प्राध्यापक सुनील देवरे आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख सुधाकर लाड, शाक्त शिवराज्याभिषेक समारोह समिती रायगड, तुषारदादा वाघ नाशिक, तसेच लक्ष्मण पाटील जळगाव, विनोद अण्णा भोसले परभणी वक्ते म्हणून संबोधित करणार आहेत. 24 सप्टेंबर 2022 रोजी सालाबादप्रमाणे छत्रपती क्रांती सेनेच्या माध्यमातून शाक्त राज्याभिषेक वर्धापन सोहळा साजरा करत आहोत. या शाक्त वर्धापन सोहळ्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय ॲडव्होकेट अनंत दारवटकर साहेब ख्यातनाम इतिहासतज्ञ या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक यशवंत गोसावी प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सोबतच माननीय सुनील देवरे सर तेही या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि सोबतच या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब मिसाळ पाटील म्हणून भूमिका मांडली जाणार आहे. या कार्यक्रमामध्ये 3 वेगवेगळ्या विषयावर चर्चा होणार आहे. यामध्ये मराठा आरक्षणाचा जो करंट इश्यू आहे त्यावरही चर्चा होणार आहे. सोबतच शाक्त राज्याभिषेक सोहळा लोकोत्सव व्हावा ही भूमिका त्या ठिकाणी चर्चेला जाणार आहे आणि सोबतच सत्यशोधक समाजाचा 150वं वर्ष सुरू होत आहे म्हणून शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि त्या चळवळीची आजची प्रासंगिकता या विषयावर चिंतन होणार आहे. तरी सर्व
तमाम शिवप्रेमींना बहुजन समाजातील लोकांना विनंती आहे की या कार्यक्रमाला उपस्थित राहो हे नम्र आवाहन। तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सर्व श्री हरिभक्त पारायण पुंगळे महाराज रायगड, दत्ता महाराज ढोणे मुळशी, शास्त्री देऊ जालेंदर महाराज केरे औरंगाबाद, कॅप्टन मनोहर जाधव रायगड, समीर सदानंद मालगुणकर, अनिल ढवळे, गणेशबाबू अवरीकर, गणेशबाबू अवकीरकर, भारत दिघोळे, मोहन गवंडी, अजित खरसडे, श्रीगोंदा, तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संरक्षक बाळासाहेब मिसाळ पाटील उपस्थित राहणार आहेत। सदर कार्यक्रम लोकोत्सव व्हावा अशी संघटनेची भूमिका असताना यावेळी प्रशासन स्तरावर हा सोहळा करण्यात येत आहे, त्याबद्दल संघटनेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे। पण प्रशासनाने सामाजिक संघटनांना सुद्धा परवानगी दिली पाहिजे अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे। सदर कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आशिष जाधव, जिल्हा संयोजक रायगड यांच्याकडून करण्यात आले आहे। जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड। ताज्या अपडेट्ससाठी जागृत महाराष्ट्राला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।